तर मी जी पोलिसांवर व्हिडिओ केलेली वर्दीतला मित्र, ती रील कॉम्पिटिशन होती आणि त्या रीलला तब्बल 10 मिलियन व्ह्यू गेलेले आहेत आणि पहिला प्राइज मला मिळाला आहे. आणि त्यामध्ये सुवंदन, सचिन शेठ, दायगुडे सर आणि सारंगे सर आणि आनंद सर यांचा खूप मोठा हातभार आहे, कारण ते नसते तर ती व्हिडिओ कंप्लीट झाली नसती. सगळ्यांचे खूप आभार. आपला मुंबई पोलीस अंतराचा रील स्पर्धा 2025 विजेता आहे किरण पांडे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या रीलला तब्बल 1,10,00,000 व्ह्यूज आलेले आहेत. 10 लाखाच्या वर लाईक, 2 लाखाच्या वर शेअर झालेला आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा किरण पांडे यांचं. त्यांना प्रथम पारितोषिक 25,000 रुपये पारितोषिक, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी दिली जात आहे.